दिवाळी म्हटली की ओघाने फराळाचे पदार्थ हे आलेच. तर आज मी तुम्हाला माझ्या आवडीचा एक पदार्थ दाखवणार आहे. तर आज आपण करणार आहोत खाज्याच्या करंज्या, त्याही अगदी सोप्या आणि वेगळ्या पद्धतीने. सुरुवातीला आपण करंजी करण्यासाठी पीठ मळून घ्यायचंय. त्यासाठी पाऊण कप रवा घेतलेला आहे. हा अगदी बारीक रवा आहे. त्यात घालूया 1 कप मैदा, चवीप्रमाणे मीठ घालायचे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि आता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ साधारण घट्टसरच मळून घ्यायचंय. पीठ मळताना आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची की ह्याच्यात आपण रवा घातलेला आहे. हा रवा नंतर फुलणार आहे, त्यामुळे त्या प्रमाणात आपण पाणी घालायचे. आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता आपण हे झाकून 2 तास बाजूला ठेवणार आहोत. पीठ जोपर्यंत भिजतंय आपण सारण तयार करूया. आता सारण करण्यासाठी 1 टीस्पून तूप घालून घेऊया. पाव कप बारीक रवा घ्यायचे. हा आपण भाजून घेणार आहोत. 1 ते 2 मिनिटं रवा भाजून झाल्यावर आपण ह्याच्यात 1 टेबलस्पून एवढी खसखस घालणार आहोत. रव्याबरोबर आपल्याला खसखस सुद्धा भाजून घ्यायची. 2 मिनिटं झालेली आहेत. रवा आणि खसखस चांगली भाजून झाली आहे. ती आता आपण काढून घेऊया. त्याच पॅनमध्ये आता हे डेसिकेटेड कोकोनट आहे, 1 कप मी घेतलेलं आहे, ते आपण भाजून घेऊया. हे आपल्याला सतत ढवळत राहायचं आहे, कारण डेसिकेटेड कोकोनट पटकन लाल होतं. इथे बघू शकता थोडासा रंग ह्याला आलेला आहे. हे आपल्याला एवढंच भाजायचं आहे. गॅस बंद करूया. आता हे सुद्धा आपण काढून घेऊया. आता इथे 1 टीस्पून वेलची पावडर घालूया, 1 टेबलस्पून बेदाणा. इथे मी 2 टेबलस्पून ड्रायफ्रूटची पावडर घेतलेली आहे. हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करायचं आहे. हे जे मिश्रण आहे ते आता थंड झालेलं आहे. आता ह्याच्यात आपण अर्धा कप पिठी साखर घालून घेऊया. व्यवस्थित मिक्स करूया. साखरेचं प्रमाण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतो. सारण तयार आहे. आता आपण हे बाजूला ठेवूया आणि जे पीठ आपण मळलेलं होतं आणि मुरण्यासाठी ठेवलं होतं ते पाहूया. पीठ छान मुरलेलं आहे. आता आपण ह्याला तेलाचा हात लावून घ्यायचा आहे. आता ह्याचे आपल्याला 4 सारखे गोळे करून घ्यायचे. हे पाहू शकता पीठ इतकं छान मुरलेलं आहे. रवा आपल्याला कळत सुद्धा नाही आहे ते. आणि हे पाहू शकता असं खेचलं जातंय. हा प्रत्येक गोळा व्यवस्थित मळून घ्यायचा आहे. अशा प्रकारे हा गोळा मळून घ्यायचा आहे. गोळे तयार करून झालेले आहेत. आता आपण ते लाटून घ्यायचे. थोडासा मैदा घ्यायचा आहे. हे आपलं लाटून झालेलं आहे. आता ताटात ठेवण्याच्या आधी थोडासा मैदा असा भुरभुरवायचा आहे, म्हणजे ते ताटाला चिकटू नये. अशा प्रकारे आपण सगळे गोळे लाटून घेऊया. आता ह्याच्यावर पुन्हा थोडासा मैदा आपण स्प्रिंकल करायचं आहे आणि ही लाटलेली पोळी ह्याच्यावर ठेवायची. आपल्या पोळ्या लाटून झालेल्या आहेत. आता आपल्याला साठा तयार करायचा आहे. आता जनरली आपण कॉर्नफ्लॉवरचा साठा तयार करतो, पण मी इथे आज तुम्हाला कस्टर्ड पावडरपासून साठा करून दाखवणार आहे. इथे मी काय केले, 2 वेगवेगळ्या प्रकारचे कस्टर्ड पावडर घेतलेले आहेत. ही व्हॅनिला आहे आणि ही स्ट्रॉबेरी आहे. तर आता ह्याच्यात आपण पातळ केलेलं तूप घालून घ्यायचं. आपण मिक्स करून पाहूया. हे बघू शकता हा साठा तयार आहे. हा बाजूला ठेवूया आणि आता ही जी स्ट्रॉबेरी कस्टर्ड पावडर आहे त्याचा साठा तयार करून घेऊया. साधारण इथे आपल्याला 7 टेबलस्पून एवढं तूप लागलेलं आहे. मिक्स करूया. हे छान मिक्स झालेलं आहे. इथे सिलिकॉन शीट मी घेतलेली आहे. त्याच्यावर थोडासा मैदा असा भुरभुरून घेऊया. 1 पोळी घ्यायची. हा जो साठा तयार केलेला आहे हे हाताने आपल्याला व्यवस्थित सगळीकडे लावून घ्यायचं आहे. बघू शकता कलर किती सुंदर आलेला आहे. ह्या कस्टर्ड पावडरचाच हा जो रंग आहे तो खूप छान ह्याला आलेला आहे.
ह्याच्यावर दुसरी पोळी ठेवून घ्यायची आहे. आता हे जे स्ट्रॉबेरीचा आपण कस्टर्ड पावडरचा साठा तयार केला होता तो घालून घेऊया. ह्याच्यावर आणखी एक चपाती आपण ठेवायची आहे. आता ह्याच्यानंतर शेवटची जी पोळी लाटली होती ती ठेवून घेऊया. आता आपल्याला ह्याचा घट्ट असा रोल तयार करून घ्यायचा आहे. हा रोल खूप घट्ट असा झाला पाहिजे. हा व्यवस्थित रोल करून इव्हन करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे हा रोल तयार आहे. आता आपण तो कट करायचा आहे. आता आपण हा रोल बरोबर मधून कट करून घ्यायचा आहे. ह्याच्या लेयर्स बघू शकता. आता ह्याचे आपण छोटे छोटे तुकडे करून घेणार आहोत. करंजीसाठीचे गोळे तयार आहेत. सुंदर लेयर्स आलेले आहेत, बघू शकता तुम्ही. आता काय करायचं आहे, हा मस्लिन क्लॉथ मी घेतलेला आहे तो ओला करून घ्यायचे आणि त्याच्या खाली हे गोळे झाकून ठेवायचे, नाहीतर ते सुकतील. तुम्हाला आता दाखवते की ही करंजी कशी लाटायची आणि ती कशी स्टफ करायची. तर त्यासाठी इथे मी एक गोळा घेतलेला आहे. आता हे जे लेयर्स आहेत ते खालच्या बाजूला आले पाहिजेत. म्हणजे आपण हा गोळा असा ठेवायचा आहे. हलक्या हाताने आपल्याला लाटायचं आहे. हा गोळा लाटून झालेला आहे. इथे बघू शकता किती सुंदर लेयर्स आलेले आहेत. ह्याला सगळ्या बाजूनी पाण्याचं असं बोट लावून घ्यायचं आहे. हा जो भाग आहे इथे आता आपण सारण भरायचं आहे. आणि आता ही जी करंजी आहे ही आपल्याला बंद करायची आहे. सावकाश नाजूकपणे आपल्याला बंद करायची आहे, नाहीतर हे सारण बाहेर येऊ शकतं. करंजी बंद केल्यानंतर सगळ्या बाजूनी व्यवस्थित दाबून घ्यायची आहे. आपण आता ती कातून घेऊया. अशा प्रकारे आपली करंजी तयार आहे. आता इथे करंजीला मुरड कशी करायची ते सुद्धा दाखवते. अशा प्रकारे आपल्याला ही फोल्ड करत जायची आहे. अशा प्रकारे सुद्धा आपण करंजी करू शकतो. करंज्या आपल्या तयार आहेत. तेल सुद्धा तापलेलं आहे. तर आता आपण तळून घेऊया. थोडंसं असं तेल वरती आपल्याला उडवायचं. उलटायची घाई करायची नाही आहे. बघू शकता ह्याचे लेयर्स. आता हे आपण उलटूया. आपली खाज्याची करंजी तयार आहे. आता काढून घेऊया. अशा प्रकारे आपण सगळ्या करंज्या तळून घेऊया. अशा प्रकारे आपल्या खाज्याच्या करंज्या तयार आहेत. आता ह्याच्यात तुम्ही अजून एक व्हरायटी करू शकता की ह्या करंज्या न तळता आपण 180 डिग्रीला ओव्हनमध्ये 25 मिनटं 20 ते 25 मिनटं बेक करू शकतो. ह्या बेक केलेल्या करंज्यासुद्धा खूप सुंदर लागतात. तर आता नक्की करून पाहायचे आहेत. येत्या दिवाळीत ही डिश तुमच्या घरच्यांना खायला घालायची आहे. आणि कसे झाले ते मात्र आम्हाला सांगायला विसरू नका. आणि अशाच छान छान रेसिपीजसाठी रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा करायचं आहे.